चॅनलच्या आपल्या स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। तर आता आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तिळाचे लाडू। अर्थातच संक्रांत जवळ येते आणि आपण संक्रांतीच्या दिवशी तिळाची वडी, तिळगुळ, तिळाचे लाडू हे बनवत असतो आणि आपण म्हणतो सुद्धा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला। तर त्यासाठी आपण आज बघणार आहोत तर तिळाचे सॉफ्ट असे छानपैकी लाडू कसे बनवायचे। सगळ्यात आधी आपण आता तीळ भाजून घेणार आहोत। आता तीळ म्हणजे भाजली गेली हे कसं समजायचं, तर ही थोडीशी भाजताना तीळ उडते आणि त्याचा तडतड असा आवाज होतो, तर त्यावेळेस आपल्याला समजतं की तीळ व्यवस्थित भाजली गेली। तर मला वाटतं आवाज येत असेल तुम्हाला, पण असा तीळ भाजली गेली की असा आवाज येतो आणि तेव्हा समजायचं की आपली तीळ व्यवस्थित भाजली गेली आहे। तर तीळ भाजून झाल्यानंतर आपण आता कढईमध्ये एक बाउल गूळ घेतोय, म्हणजे जेवढे आपण तीळ घेतले होते तेवढ्याच प्रमाणात गूळ आणि थोडंसं पाणी ॲड केलं आहे आपण आता त्याच्यामध्ये। आणि हा गूळ आपण व्यवस्थित त्याचा पाक तयार करतोय, जो हलवत राहायचा आहे जेणेकरून तो खाली लागू नये आणि व्यवस्थित पाक तयार करायचा आहे। आता पाक तयार झाला आहे का हे कसं चेक करायचं, तर आपण एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये आपण त्या पाकामधला काही थोडासा पाक त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हाताने आता आपण चेक करणार आहोत की त्या गुळाची अलगद अशी गोळी बांधली जाते आहे का। जर बांधली जात असेल तर तुमचा पाक हा लाडूंसाठी व्यवस्थित उत्तमरित्या तयार झालेला आहे असं समजायचं। आता आपण गॅस बंद करूनच घेतला होता जेव्हा आपण पाक चेक करत होतो आणि आता आपण या कढईमध्ये गुळाच्या पाकामध्ये तीळ मिक्स करतोय जे आपण भाजून घेतलेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। आणि आता आपण एका वाटीत पाणी घेतलं आहे, त्यात थोडंसं आपण तेल टाकणार आहोत। हे आपण लाडू वळण्यासाठी वापरणार आहोत। तेल यासाठी की हाताला ते चिकटू नये आणि पाणी ह्यासाठी की आपल्याला चटका बसू नये। तर आता आपण जे काही पाणी आणि तेलाचं मिश्रण आहे ते हाताला लावून लाडू वळून घेऊया। तर अशा पद्धतीने आपले तिळाचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत। अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे। तुम्ही या संक्रांतीला नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली। चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्ससाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा। खात रहा, एन्जॉय करा।